रामराया निश्चिंतपणे झोपलेले आहेत, पहुडलेले आहेत, निद्रिस्त झाले. लक्ष्मणजी चरणांची सेवा करतायत. मानसमध्ये प्रसंग आलेला नाही, पण कुठेतरी मी वाचला होता, मला निश्चित आठवत नाही. असं म्हणतात की लक्ष्मणजी रामाची चरण सेवा करत होते. रात्र मध्यावरती आलेली आहे आणि त्यावेळेला लक्ष्मणजींना आज झोप येत नाहीये. डोळ्यामध्ये पाणी आलं आणि डोळ्यातलं पाणी रामरायांच्या चरणांवर पडत आहे. डोळ्यातलं पाणी चरणांना स्पर्श करत झालं. त्यावेळेला रामरायांना जाग आली. डोळे उघडून बघतायत तर लक्ष्मण रडतोय. लक्ष्मणा, रडतोयस का रे तू? का रडतोयस? काय झालं सांग. आठवण येते का अयोध्येची? बाबांची, आईची आठवण येते? का रडतोयस? लक्ष्मणजींनी उत्तर दिलं, रामदादा, मला कुणाची आठवण येत नाही हो, पण माझ्या मनामध्ये असं आलं आता की उद्या जानकीजींच्या बरोबर तुमचा विवाह संपन्न होणार. त्यांच्या बरोबर तुमचा विवाह संपन्न झाल्यानंतर तुमची चरण सेवा जानकी करणार आणि लहानपणापासून तुमच्या चरण सेवेचा अधिकार मला आहे ना. उद्यापासून ती चरण सेवा करण्याचा माझा अधिकार संपणार. मला वाईट वाटतंय. माता सुमित्राजी सांगतात, लहान होतास ना लक्ष्मणा, तेव्हा सुद्धा तू रामाच्या पाळण्यामध्ये झोपायचास. तुला जर बाजूला घेतलं ना तर खूप रडायचास. तुला रामाच्याच पाळण्यामध्ये निजवावं लागायचं. बरं, त्याही ठिकाणी जेव्हा झोपायचास ना त्यावेळेला सरळ झोपायचा नाहीस. सरकत सरकत पाठीमागे खालच्या बाजूला जायचास आणि रामाचा अंगठा तू चोखू लागायचास. दादा, लहानपणापासूनच मला फक्त तुमची चरणं माहित आहेत हो. आणि उद्या जेव्हा तुमचा विवाह संपन्न होईल जानकीजींच्या बरोबर, त्यावेळेला माझा चरण सेवेचा अधिकार तर संपणार नाही ना. माझा चरण सेवेचा अधिकार उद्यापासून संपणार असं वाटून माझ्या डोळ्यात पाणी येत आहे. सावत्र भाऊ आहेत रे, सख्खे भाऊ नाहीत. मनातली ही भावना बघा. आज सख्या भावांच्या मनामध्ये हे प्रेम नाहीये. रामकथा आमच्या घरासाठी असा शब्द मी प्रत्येक दिवशी वापरतोय, उच्चारतोय. त्याला कारण आहे हे. रामकथेतून हे घेणे, शेण सुद्धा जमिनीवर पडलं तर त्या ठिकाणची माती घेऊन उठतं असं म्हणतात. रामकथेतून आपण घराकडे जात असताना काय घेऊन जाणार आहोत हा विचार करण्याची गोष्ट आहे. दोन सख्य भाऊ नाही आहेत, हे सावत्र भाऊ आहेत. पण लक्ष्मणजी म्हणतात, दादा, उद्या तुमचा विवाह संपन्न होईल. चरण सेवा आतापर्यंत मी करत आलोय, उद्यापासून तो अधिकार माझा संपेल. मला वाईट वाटतं दादा, म्हणून डोळ्यात पाणी आलं. दादा, रामजी म्हणतायत, लक्ष्मणा, वाईट वाटून घेऊ नकोस रे, शांत हो, शांत हो, असं करू नकोस. बाबा रे, तुला जर एवढं वाईट वाटणार असेल ना, एवढं वाईट वाटणार असेल ना, तर जानकीला मी एकाच पायाची चरण सेवा देईन, एकाच पायाची. आणि तुझी चरण सेवा अबाधित अबाधित राहील, तशीच राहील. तुझी चरण सेवा कुणीही घेऊ शकणार नाही. लक्ष्मणा, माझी चरण सेवा तुला जोपर्यंत हवी आहे तोपर्यंत तुझीच असेल. लक्ष्मणा, रडू नकोस बाबा. भाऊ, मोठा भाऊ आणि भाऊ, लहान भाऊ. भाऊ कसा असावा रामकथा सांगते. भाऊ कसा असावा रामकथा सांगते. मोठा भाऊ लहान भावाला समजावून सांगतोय, तुझा अधिकार तसाच रे.
आणि लहान भाऊ अधिकार मागतोय कशाचा? चरण सेवेचा.